सगळ्या शिवप्रेमींक नमस्कार. माझे तुमका परिचय दिता. माझे नाव गणेश पाटील. हांव शिव छत्रपती युवा मंडळ ट्रस्ट वेल्ला तसो एक ट्रस्टी आहा आणि 21 डिसेंबर 2022 त्या दिवशी ह्या मूर्तीची हांगा स्थापना केल्ली आहा, जी तुमकां वयर हांगा दिसता शिवाजी महाराजाची. ते मेळून हे गांवचे सगळे लोक मेळून ही स्थापना केल्ली आहा. सो ही स्थापना जावन मागीर खुबशे आमी काम केल्ले हांगा. बरें लोकांचे कितें कोणाक कितें सोय जाय, कोणाचे कितें प्रॉब्लम्स आहा, बारीक बारीक इतके जितके आमचे कडेन जाता तितके आमी केल्ले आहा. आणि अशेंच करता आमच्या मनान येयलें की आमी हो रायगड किल्ला जो महाराष्ट्रात प्रसिद्ध आहा थंय आमी वचपाचे विचार केलो. जशें कमिटीनी डिसिजन घेतले. डिसिजन घेताना आमकां प्रॉब्लम्स खूब येयले. डेट पोस्टपोन जाली, पण दुसऱ्या वेळार आमी डेट पोस्टपोन करपाक दिवंक ना. कमिटी इतकी आमची स्ट्रॉंग आहा हांगा. तेंच्यांनी एकदाच डिसिजन घेवन 2 दिसान आमी डिसिजन घेवन डायरेक्टली एक ट्रॅव्हल एजन्सी बूक केली आणि डायरेक्टली आमी रायगड जिल्ह्यात गेले. थंय जेन्ना आमी पावले, त्या परिसरात आमी जेन्ना पावले तेन्ना एक पॉझिटिव्ह एनर्जी अशी आमकां सगळ्याक एक एकत्रित केलें की आमच्या मनान सामके शिवाजी महाराजांचे आमी कट्टर भक्त आहा, तो आमकां देवता आहा. सो जशें आमी पायऱ्यांनी गेले, ते केबल फॅसिलिटी असली पण केबलाची आमी घेवंक ना. की आमकां पळोवंक जाय ते मावळे आमचे असले ते कशे वयताले, तांकां कशे कितें त्रास जाताले ते आमकां अनुभव करूंक जाय आसले. त्या खातीर आमी सगळ्यांनी डिसिजन घेतलें. आमी 22 जाण गेल्ले आमचो ड्रायव्हर धरून. सो सगळे जाण आमी चलोवन गेल्ले स्टेप्सा वरसून. वयताना अशें जालें की आमकां खूब प्रॉब्लम सुद्दां जाले. वयताना स्टेप्साची भरपूर आहा, चडपाक थाकवा खूब जाता, पण तरी आमी शिवाजी महाराजाची गर्जना करून घोषणा करून आमकां इतके पावर येयलो की आमी ऍट लास्ट टेकडीचेर पावले. जेन्ना आमी टेकडीचेर सगळे जाण पावले थंय आमी एक गायड केलो. त्या गायडान आमकां त्या शिवाजी महाराजा खातीर एक्सप्लेन केले कशें कितें आहा ते आयकून आमकां ते खबरूच नासली. ते आनी कितें आमकां गोष्टी कळ्ळ्यो महाराजाच्यो, ज्यो हांव तुमकां आतां सांगूंक शकना अशें, पण ते खूब कितें गोष्टी आहा. त्याच्यात माझे मन परिवर्तन जालें. हांव म्हाजें तुमकां सांगता, कमिटीचे सुद्दां आहा. इतके मन परिवर्तन जालें की वयर जे कितें आमच्या आंगान पावर येयलो तो आमी व्हिडिओद्वारा आमी तुमकां हांगा हेचेर एड करतले हेचेर आनी तुमकां दाखयतले. जेन्ना हांव गडा वयर पावलो तेन्ना म्हाका शिवाजी महाराजाचें दर्शन जालें. तेन्ना एक प्रचंड पॉझिटिव्ह एनर्जी म्हज्या आंगान येयली. वचून हांवें तेच्या पांया पडले आनी तें वातावरण पळोवन इतके मन म्हाजें हें जालें, तृप्त जालें की हांव तें तुमकां शब्दांनी सांगूंक शकना. आतां हेच्या फुडें जें कितें घडलें, फुडें कशें कितें घडलें ते हांव आमचे कमिटीचे प्रेसिडेंट आहा मिस्टर राजू गुरव तांकां सांगता की तेणी एक्सप्लेन करपाचें कशें. नमस्कार, मी राजू गुरव, कार्यकारी कमिटीचा अध्यक्ष. आणि असेच आम्ही सगळे आमचे मावळे घेऊन आम्ही रायगड या किल्ल्यावरती गेलो होतो. आणि तिथं जे आम्ही गाईड घेतला त्यानं आम्हाला प्रथम जे दाखवलं ते बाल किल्ला आणि हत्ती तलाव. जे तिथं हत्ती तलाव आम्ही बघून एकदम प्रसन्न झालो की आजकाल आम्ही विचार करतो की एवढ्या खाली पण आम्हाला पाणी भेटत नाही. तिथं जवळजवळ 1400 फूटवरती पाणी भेटलेलं आहे. आणि तसे तिथं 8 तलाव आहेत. तसे त्याने आम्हाला बाल किल्ला दाखवला. बाल किल्ला बघून झाल्यानंतर आम्हाला त्यांनी राणी महाल दाखवलाय. तिथं 6 राण्यांचे महाल आहेत. परत त्यांनी तसेच आम्हाला ज्यांचे ऑफिशियल जी कामं होतात त्यांची तिकडं, म्हणजे त्यांचे मंत्री पदाचे जे 8 मंत्री त्यांचे 8 मंत्री आहेत, त्या मंत्र्यांचे आम्हाला त्यांनी सगळे तिकडे सेपरेट त्यांचे रूम्स वगैरे दाखवले. नंतर तो राजा ज्यांना आमचा शिवाजी महाराज तिकडं ज्यांचं स्टोरेज होतं त्यांचे मोठे 3 स्टोरेज पण आम्हाला त्यांनी दाखवले तिकडं. आज समज त्यांना लढाईच्या टायमाला त्यांना वरती जर धान्य पोहोचत नाही तर धान्य त्यांनी 6 महिन्याच्या 1 वर्षाचे तिथं स्टॉक करत होते. नंतर तिथून आम्ही महाराजांच्या सिंहासनाकडे गेलो. जेव्हा आम्ही किल्ल्यावर महाराजांच्या मूर्तीकडे पोहोचलो तेव्हा आम्हाला एकदम असं जाणून आलं की अंगावर आमच्या शहर काटे असे उभे राहिले की अक्षरशः आम्ही पोहोचलो तेच आमची पुण्य आहे म्हणून समजलं आम्ही. आणि तिथं आम्ही एवढ्या वरती जाऊन आम्ही तिथं पाहायला गेलो तर आम्ही तर सोडा तर लहान मुलं पण तिथे गेलेली. आणि आमच्या बरोबर एक आम्ही मोठा शिवाजी महाराजाचा जाणता राजाचा एक मोठा झेंडा घेऊन गेलो होतो. आणि तो झेंडा घेऊन तिथं कमीत कमी नाहीच म्हणजे मला वाटतं 300-400 तरी मावळ्याने तो झेंडा तिथं फिरवला असणार. आणि मग तिथून आम्ही सरळ बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर आम्हाला अनेक शिवाजी महाराजाची मूर्ती भेटली. तर आम्ही जे गाईड घेतला त्यांना विचारलं की किल्ल्यावरती 2 मूर्त्या कशा. तर आम्हाला तिथं ते गाईडनं एक
सांगितलं की या महाराजांच्या पायामध्ये बूट असल्या कारणानं, आणि ती इंदिरा गांधीने आणलेली मूर्ती होती, आणि त्याच्या पायामध्ये बूट असल्या कारणाने ती मूर्ती बाहेर ठेवली म्हणजे काय, राजाच्या दरबारमध्ये जो आमचं सिंहासन आहे तिकडं बूट वगैरे कोण घालून जात नव्हते, चप्पल वगैरे कोण घालून जात नव्हते, त्याच्यासाठी ती मूर्ती बाहेर ठेवली. आणि तिथून त्याने आम्हाला सरळ दाखवली बाजारपेठेतून आम्ही सरळ जर गेलो ना पुढं गेलो तर आम्हाला जगदीश्वराचं मंदिर बघायला भेटलं. मंदिरमध्ये गेल्यावर एकदम इतक्या हाईट वरती मंदिर, आम्ही तर दुपारच्या उन्हाच्या पाराला गेलेलो तिथं, आणि तिथं आज जाऊन बघतो तर एवढं थंड की आम्ही अक्षरशः इकडं एकदम कूल एरियामध्ये गेल्यासारखं, आणि आमचं मन तिथं बघून एकदम तृप्त झालं. आणि आम्ही आतमध्ये जाऊन जिथं आमच्या महाराजाची शिवलिंग जी पूजा डेली करायची त्याचे आम्ही दर्शन घेतले, आणि आम्ही तिथं सगळे मावळे आमचे 5 मिनिटासाठी आम्ही तिथं विश्रांती घेतली, आणि आम्ही एक थोडक्यात का होईना पण थोडासा एक ओम नमः शिवाचा हा मंत्र आम्ही तिथं जप केला. आणि मग नंतर तिथून आम्ही उठलो आणि महाराजांच्या समाधीकडे गेलो. महाराजाची समाधी पाहून सगळ्यांच्या डोळ्यातून दुःख आले, असं दुःख वाटले की आमचे महाराज एवढे मोठे असून सुद्धा आम्हाला थोडक्यात लोकांना काही जायला पोहोचत नाही. आम्ही पण जातो अक्षरशः एवढे 3-4 वर्ष आम्ही बोलत होतो, पण सडनली 2 दिवसात आमचं प्लॅन झालं आणि आम्ही ते गेलेलो. आणि तिथं जाऊन बघतो तर आम्ही काय, तिथं शिवाजी महाराजाची जी समाधी घेतलेली तिथं मूर्ती आहे, तिथं बघल्यावर सगळे धन्य झाले. तिथं जाऊन आमचे सगळं जे काय असले ते आम्ही सगळं धन्य मानलो आमचं. आणि नंतर मेन एक सांगायचं म्हणजे तर जो किल्ला तिथं बांधलेला होता हिरोजी इंदुरकर, ते लोक म्हणत होते की जेव्हा शिवाजी महाराज मंदिरला जात होते पूजा करायला तेव्हा त्या पायरीला इंदोरकराची पाठी लावलेली आहे, ते अक्षरशः खरोखर तिथं लावलेली आहे. आणि आम्ही ती बघितली, परत जाऊन बघितली. आम्ही एक वेळा नाही 2 वेळा ती पाठी जाऊन परत बघितली, कारण त्यावेळेला तो इंजिनियर इंदोरकर होते ना, हिरोजी इंदोरकर, त्यांनी आपलं घर दार घाण ठेवून त्यांनी तो किल्ला कंप्लीट केला होता. तसे त्या टायमाला आमच्या राजांचे मावळे होते. छत्रपती शिवाजी महाराज के जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. हर हर महादेव. हर हर महादेव. धर्मरक्षक संभाजी महाराज के जय. जय जिजाऊ. जय शिवराय. जय जिजाऊ. जय शिवराय.